संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। वेंगुर्ला तालुक्यातील जुन्या तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला असलेल्या शहर तलाठी कार्यालयाच्या जुन्या स्टोरेज क्वार्टरला लावलेले कुलूप उघडून सरकारी कामाची महत्त्वाची कागदपत्रे चोरी केल्याप्रकरणी यातील आरोपी महसूल कर्मचारी ईश्वर छगन सपकाळे याला वेंगुर्ला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे। तर यातील 60% कागदपत्रे मिळवण्यात पोलिसांना यश आले आहे। जी वेंगुर्ल्यातील महसूलची कागदपत्र जी चोरीस गेलेली होती, एका महसूल कर्मचाऱ्याने ती रद्दीत विकलेली होती। त्या कर्मचाऱ्याला अखेर वेंगुर्ले पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे। त्याला काल अटक करण्यात आलेली आहे आणि याच बाबतीत जी कागदपत्रे होती ती काही 60% कागदपत्र मिळवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे। एकूण त्याने 600 किलो रद्दीत ही कागदपत्र विकलेली होती। 600 किलोचा हा संपूर्ण माल होता आणि यातील 380 किलो कागदपत्रे मिळवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे। ईश्वर छगन सपकाळे असे त्या कर्मचाऱ्याचे नाव आहे। वेंगुर्ल्यातील हा महसूलचा कर्मचारी आहे। सपकाळे या कर्मचाऱ्याचं नाव आहे आणि त्याला काल अटक करण्यात आलेली आहे। दरम्यान ही कागदपत्रे त्याने कोल्हापूर येथील एका भंगारवाल्याला म्हणजे एका विकलेली होती आणि त्याने ती कोल्हापूर येथील एक मिल आहे पेपर मिल त्याला विकलेली होती आणि त्या पेपर मिलने ती कागदपत्रे पुढे उस्मानाबाद व तामिळनाडू या ठिकाणच्या ज्या मिल आहेत त्या ठिकाणी त्या विकलेल्या होत्या आणि संपूर्ण पोलिसांची टीम असेल, महसूलची टीम असेल, यांनी त्या ठिकाणी जात ती सर्व कागदपत्र, त्यातील काही कागदपत्र ताब्यात घेतले आहेत। मात्र अजूनही ज्या काही मेळ्याच्या फाईल्स ज्या काही गेलेल्या होत्या, ज्या महत्त्वाच्या होत्या, अतिशय महत्त्वाच्या ज्या होत्या मेळ्याच्या फाईल्स, त्या अद्यापपर्यंत पोलिसांना मिळवण्यात यश आलेलं नाही। अजूनही पोलीस तपास सुरू आहे। माझ्या मागे आपण पाहू शकता याच ठिकाणून ती कागदपत्र जी आहे ती सपकाळे या कर्मचाऱ्याने, ईश्वर छगन सपकाळे असं त्याचं नाव आहे, याने ती संपूर्ण कागदपत्रे यातील काढून भंगारमध्ये विकलेली होती आणि त्याला अटक केलेली आहे। पोलिसांनी काल अटक केलेली आहे आणि काल त्याला न्यायालयात, वेंगुर्ले न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावलेली आहे। दरम्यान हे जुनं क्वार्टर्स आहे या ठिकाणी, याच ठिकाणून वेंगुर्ला शहर तलाठी कार्यालयाची कागदपत्रे, जुनी कागदपत्रे ठेवण्यात आलेली होती आणि त्यात महत्त्वाच्या ज्या मेळ्याच्या फाईल्स होत्या त्या सुद्धा त्यात होत्या आणि त्या सुद्धा भंगारमध्ये त्या कर्मचाऱ्यांनी विकलेल्या होत्या आणि त्या मेळ्याच्या फाईल्स मात्र अद्यापपर्यंत मिळालेल्या नाहीत। एकूण 600 किलोपैकी 380 किलो एवढंच जे मुद्देमाल आहे तो पोलिसांनी आपल्या मिळवण्यात यश आलेलं आहे पोलिसांना। दरम्यान कोल्हापूर या भंगारवाल्याला ती सर्व कागदपत्रे त्याने विकलेली होती। कोल्हापूर येथून ती तामिळनाडू या ठिकाणी ती सर्व कागदपत्रे एका मिलमध्ये गेलेली होती तामिळनाडूला आणि त्या ठिकाणून पोलिसांनी असेल किंवा महसूल कर्मचाऱ्यांनी ती ताब्यात घेतलेली आहेत। दरम्यान 26 मे ते 1 जून दरम्यान ही चोरी या ठिकाणी झालेली होती। म्हणजे हे कागदपत्र याच मागील ठिकाणाहून काढून ती भंगारमध्ये त्याने विकलेली होती आणि ही चोरी झाल्यानंतर पोलिसात तक्रार करण्या अगोदर महसूलच्या एका टीमने जवळजवळ तेलंगणापर्यंत ह्या कागदपत्रांचा तपास केलेला होता अशी माहिती मिळालेली आहे। संपूर्ण फिरून सुद्धा ती कागदपत्र मिळालेली नव्हती। दरम्यान ती संपूर्ण रद्दीत विकली गेल्याने ती हातात मिळू शकली नाहीत। मात्र पोलिसांनी यातील काही कागदपत्र जी आहेत ती मिळवण्यात यश आलेलं आहे पोलिसांना आणि उर्वरित जी कागदपत्र आहेत त्याचा तपास पोलीस करत आहेत। पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जे पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत भगवान चव्हाण व योगेश सराफदार हे याचा तपास करत आहेत आणि संपूर्ण ठिकाणी शोध घेत आहेत। कोल्हापूरपासून ते पुढे ज्या ठिकाणी ही कागदपत्र गेलेली आहेत त्या ठिकाणून संपूर्ण शोध घेत आहेत की अजूनही ज्या मेळ्याच्या फाईल्स आहेत त्या महत्त्वाच्या होत्या त्या ते कुठे गेले आहेत त्याचाही तपास सुरू आहे। दरम्यान जो कर्मचारी होता तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याची कसून चौकशी पोलीस करत आहेत आणि हा मोठा धक्कादायक प्रकार होता वेंगुर्ल्यासाठी। अशा प्रकारे परस्पर कागदपत्र विकणं हा एक मोठं प्रकरण हे समोर आलेलं होतं। तहसीलदारांची कोणत्याही परवानग्या या ठिकाणी घेतल्या गेलेल्या नव्हत्या आणि असं असताना सुद्धा ही कागदपत्र
एका संपूर्णपणे रद्दीत विकून याचा जो मोबदला आहे तो त्या कर्मचाऱ्याने घेतलेला होता आणि त्याच्या अंगलट हा विषय आलेला आहे आणि पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अजून चौकशी होत आहेत. याबाबतचे अधिक अपडेट आम्ही सातत्याने आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.